हे बघा स्पेशल आहे आज, स्पेशल टेंट माझ्या सासूबाईंसाठी. आता तुम्हाला कसं वाटलं कॅम्पिंग मध्ये? छान वाटलं. चला चाय, अद्रकवाली चाय, सगळं काय एकदम ओके. हे बघा मंडळी, आज आपण कॅम्पिंगला जातोय आणि कॅम्पिंगसाठीची सर्व तयारी आमची पूर्ण झाली आहे. आणि कॅम्पिंग म्हणजेच काय तर फॉरेस्टमध्ये जाऊन टेंट करून राहणे, हाच तो आपला टेंट आणि त्याच्यासाठी लागणारं सर्व साहित्यही आम्ही घेतलं आहे. तर आज आपण जाऊया थेट आता कॅम्पिंगसाठी. तर इथं आम्ही अमेरिकेमधील मिनेसोटा राज्यात राहतो. तर इथं कॅम्पिंगसाठी जाताना पहिल्यांदा आपल्याला बुकिंग करावं लागते. तर मिनेसोटा राज्यातील स्टेट पार्कमध्ये आज आम्ही बुकिंग केली. आजच्या ह्या कॅम्पिंगचं खास वैशिष्ट्य म्हणजे आजच्या ह्या कॅम्पिंगमध्ये माझ्या सासूबाईसुद्धा येणार आहेत. तर ह्या कॅम्पिंगमधील माझ्या सासूबाईंचा अनुभव आणि बरोबरच आमचाही अनुभव तुमच्याशी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते. आणि तुम्ही जर कॅम्पिंगसाठी उत्सुक असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता बघूया पुढं काय होतं ते. हे बघा हा आपला टेंट. चला आता आपण कॅम्पिंगला निघूया. ही कॅम्पिंग आमची एकदम खास होणार आहे. तर आज का बरं खास होणार आहे तर ह्या कॅम्पिंगला मी घेऊन चालले माझ्या सासूबाईंना. चला सगळ्यांनी हाय करा एकदा माझ्या सासूबाईंना. आणि आता त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ ही ट्रिप त्यांना कशी वाटते ते. आपण तिथं गेल्यानंतर शेवटी मग तुम्हाला त्यांचाही मनोगत ऐकायला मिळणार आहे. माझ्या सासूबाईंना आम्ही अक्का म्हणतो. आणि हे बघा टीव्हीवर आमचा व्हिडिओ चालू आहे बरं का. तर जामची रेसिपी बघितली नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये नक्की देईल. चला आता भेटूया कॅम्पिंग मध्ये. हा त्या फारच एक्साइटेड झाल्यात कॅम्पिंग साठी. चला तर मग जाऊया कॅम्पिंगला. हाय एव्हरीवन, नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि हे आहे तुमचं सर्वांचं आवडतं चॅनल हाक अमेरिकेची. आज बघा आम्ही पुन्हा टेंट मध्ये आलोय. हे बघा स्पेशल आहे आज, स्पेशल टेंट माझ्या सासूबाईंसाठी. हे पण जसं आपलं घरच आहे तसं आम्ही आता सजवतोय. हे बघा तोरण लावलंय मी. हे बघा आंब्याच्या पानाने सुरुवात केली आहे बघा, आर्टिफिशियल आंब्याचे पानं. आता तोरण लावून माझ्या सासूबाईंचं अमेरिकेमध्ये स्वागत. चला तर मग तुम्ही पण आमच्या बरोबर ह्या टेंटच्या एक्सपिरियन्स मध्ये सहभागी व्हा आणि आमची मस्ती एन्जॉय करा. वाव, चिकन ग्रिल मस्त दिसतंय की नाही. चला तर मग आता आम्ही ग्रिल करायला घेतलंय. आता आपला टेंट तर लावून झाला पण भूक लागली की नाही टेंट लावता. तर आता आम्ही ग्रिल करायला घेतलंय. तर ही जी तुम्हाला रिंग दिसते ना तर ही सगळी ग्रिल करण्यासाठीची रिंग आहे ना ती तिथंच स्टेट पार्कमध्येच आपल्याला उपलब्ध केलेली असते. आणि आपण फक्त कोळसा घेऊन जायचा. आणि कोळसा पण इथं अमेरिकेतील स्टोर्समध्ये वेगवेगळ्या बॅगेंमध्ये आपल्याला उपलब्ध होतो. तर आम्हाला जसा लागन जितके दिवस आम्हाला राहायचं आहे त्या हिशोबाने आम्ही कोळसा आणलाय. आणि कोळसा एकदा पेटून दिला का एकदम मस्त ग्रिल होतं. आणि जसं शेकोटीच्या शेजारी आपण बसून भुट्टा खातो तसं एकदम मस्त आस्वाद घेतो, मस्त मज्जा करतो, गाणी वगैरे म्हणतो. मुलांची खूप मस्ती चालू होती. आणि जे हे ग्रिल आहे ते आम्ही घरूनच मॅरिनेट करून आणलं होतं. त्यामुळं इथं आल्यानंतर फक्त कोळसा पेटवलं की झालं, फक्त ग्रिल ठेवून द्यायचं आणि मस्त आस्वाद घेतात. चला तर मग आता आम्हीही ह्या ग्रिलचा आस्वाद घेतो आणि तुम्हीही या. आता हे बघा हे सगळं वातावरण एकदम एकांटी आणि एकदमच काळोखं दिसतंय तुम्हाला. पण हे सगळं वातावरण बघून भीती वाटण्याची काहीच कारण नाही. कारण की आता हे जे टेंट आहे ते टेंटला सगळ्यांनी लाईटिंग केली होती. शिवायच आमच्या शेजारी थोड्या अंतरावर आणखी काही कॅम्पिंगचे स्पॉट होते. तिथेही दुसरे लोक आले होते. म्हणजे जसं आम्ही कसं 3-4 फॅमिली मिळून आलो होतो तसंच 4-5 फॅमिलींचा असा ग्रुप कॅम्पिंग होतं. त्यामुळं भीतीचं काहीच कारण नाही. आणि इथं फॉरेस्ट असून सुद्धा ही खूप साऱ्या सुविधा इथं अमेरिकन गव्हर्नमेंटनी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या असतात. त्यामुळं कॅम्पिंग एकदम सोयीस्कर होते. हे बघा मुलांनीही स्वतःच्या हाताने ग्रिल केलंय. हे आहे मार्शमेलो चॉकलेट आणि हे चॉकलेट थोडंसं असं ग्रिल करूनच खातात. मुलांनीही ते बनवण्याचा प्रयत्न केलाय आणि एकदम मस्त झालं होतं.
आता आमच्या सगळ्यांचाच ग्रिलचा आस्वाद घेऊन झालाय. सगळ्यांनी मनसोक्त ग्रिल खाल्लं आणि आता रात्रीचे साधारणतः 11 वाजले असतील. आणि हे जे तुम्ही बघताय, जे लाकूड आम्ही पेटवलंय त्याला कॅम्पफायर म्हणतात. आणि हे कॅम्पफायरसाठीचं लागणार लाकूड आपल्याला जिथं आपण बुकिंग केलंय कॅम्पिंगचं त्या स्टेट पार्कतर्फेच आपल्याला विकत दिलं जातं. आणि मग आपण एकदम शेवटी ते पेटवतो आणि छान सगळे मित्रमंडळी मिळून एकदम शेकोटी पेटवल्यासारखं बसतो, गप्पा मारतो आणि छान आमचे विषय रंगले होते. हे बघा, हे आहे माझं मार्शमॅलो चॉकलेटचं ग्रिल. आणि कसं वाटलं तुम्हाला? छान वाटलं का नाही? आली की नाही मज्जा? आता तुम्ही म्हणत असाल आमच्या ह्या पावसाच्या गप्पा का चालल्यात, तर इथं जेव्हा आम्ही कॅम्पिंगला येणार होतो तेव्हाच फोरकास्टमध्ये पाऊस दाखवला होता. पण तरीही आम्ही कॅम्पिंगला आलो, कारण आम्हालाही कॅम्पिंगमध्ये पावसाचा अनुभव घ्यायचा होता. आणि शिवाय हे टेंट वॉटरप्रूफ आहेत असं म्हणतात, पण पावसामध्ये किती तग धरतात आणि कसा एक्सपिरियन्स येतो ते आम्हाला बघायचं होतं. म्हणून आम्ही आता ह्या कॅम्पिंगला आलोय. चला तर मग आमचा हा अनुभव तुम्ही पण बघा. हाय, या सगळ्यांनी ब्रेकफास्टला. बघा आम्ही कॅम्पिंगमध्ये काय बनवलंय. टेंट दिसतं का तुम्हाला आमचा? आणि हे बघा काय आहे, कांदे पोहे, हे बघा आम्ही दोघींनी मिळून बनवले तर सासू सुनांनी मिळून बनवले. टेस्ट करायला नक्की या. मस्त वातावरण आहे, निसर्ग सानिध्य. या तुम्ही पण गरमागरम पोहे खायला. आज आम्ही मॅगी केली मुलांसाठी आणि आता कांदे पोहे आणि आल्याचा चहा. आता तुम्हाला कसं वाटलं कॅम्पिंग मध्ये? छान वाटलं. चला आता आम्ही गरम गरम पोहे खातो, तुम्ही पण या कांदे पोहे खायला. रात्रीत ना आम्ही खूप मज्जा केली, खूप वेळ गप्पा मारल्या आणि मग झोपलो. आणि सकाळी उठल्यानंतर ब्रेकफास्टसुद्धा बनवला आणि ब्रेकफास्ट बनवल्यानंतर मग पाऊस सुरू झाला. बघा तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल की नाही? हा पाऊस सुरू झाल्यानंतर मग आम्ही काय केलं, प्रत्येकच जणांनी आपापल्या टेंटमध्ये जाऊन ब्रेकफास्ट केला आणि मस्त पावसाचा आवाज येत होता आणि आतमध्ये आम्ही पोहे आणि चहा खात होतो. मस्त वाटत होतं. टेंटमध्ये पोहे खायला मस्त मज्जाच येते. Say hi. Hi. Bye bye. Oh wow. What is his name like the name? हे बघा आमची अक्का मस्त बसल्या ते swimming pool. I got हाय. हे बघा या वर्षी कॅम्पिंग मध्ये थोडासा पाऊस आलाय, त्याच्यामुळे आणखीनच वेगळीच मजा येते. आणि हे बघा गरम गरम वाफळता चाय. चहा पिऊनच आम्ही आता स्वयंपाक करतोय. पनीर की सब्जी, आलू मटर पनीर. और ही माझी मैत्रीण किया. हाय, ये बहुत कैसा अच्छा लगा? लग रहा है, कैसा लग रहा है? बहुत अच्छा, मजा आ रहा है बहुत। रेनकोट पहन के कभी खाना नहीं बनाया ना, आप फर्स्ट टाइम बना रहे और हो, तो सबसे अच्छा लग अच्छी रहा है। बात मुझे क्या लगी पता है? गैस के बाहर गर्मी लगती ना, आज वो गर्मी ही नहीं लग रही बारिश की वजह से। वो सबसे अच्छी बात है। सब कुछ एक्सपीरियंस होना चाहिए। चाय पाता घुए राखले। तुमच्यापैकी जर कुणी असं पावसामध्ये कॅम्पिंगचा एक्सपिरियन्स घेतलाय तर मला नक्की कमेंट कळवा. आणि हा एक्सपिरियन्स आम्हाला तर खूप छान वाटतोय. नाही तर तसं उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये खूप असं नको नको होतं. काय तीच हिरवीगार झाडी, मस्त छोटासा पाऊस पडतोय, परत गरमागरम पनीरची भाजी आणि जिंजरची चाय, अद्रकवाली चाय, सगळं काय एकदम ओके.
निसर्गाचा आस्वाद घेताय चहा. हे तुम्हाला कसं वाटतंय सांगा. गॅस बघा, कॅम्पिंगचा वेगळा गॅस असतो आणि याला हे कव्हर आहे तर बघा ना, पावसाचा पण काही प्रॉब्लेम होत नाही. एकदम छान. आणि हे बघा, हे असं सिलेंडर असतं त्याला छोटंसं. तुम्ही जर कॅम्पिंगला जाणार असाल ना तर हे एक्स्ट्रा आणून ठेवा. किती लागतील सांगता येत नाही. चला तर आता तुम्ही आमच्या बरोबर कॅम्पिंगमध्ये आनंद लुटा. हे बघा, ह्या वेळेसची सासूबाईंबरोबरची आमची कॅम्पिंग खूपच छान झाली. पहिला दिवस तर एकदम छानच गेला, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा पाऊस आला होता तेव्हाही त्या पावसाच्या तारंबळीतही आम्ही खूप सारी धमाल केली आणि खूप मज्जा लुटली. आणि एक वेगळाच अनुभव आला आणि हा अनुभव आम्हाला पुढंही कामी येईल, कारण की जेव्हा पाऊस येतो तेव्हा कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे ते सगळा अनुभव आला. आणि हे बघा, आमची पनीरची भाजी दिसती का नाही एकदम छान. ही गरमागरम पनीरची भाजी आम्ही पाऊस थांबल्यानंतर छान एन्जॉय केली आणि मुलांनी तर एकदम मस्त आस्वाद घेतला. आणि मग आम्ही टेंट आणि आमचं सामान गुंडाळलं. खरं तर मंडळी, आज आवर्जून मला तुमचे आभार मानायचे, कारण की आपल्या ह्या हाक अमेरिकेच्या परिवाराला तुम्ही जी साथ देताय, जो उदंड प्रतिसाद देताय, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे आणि एकदम मनापासून धन्यवाद तुमचा. आता दिवस कसा वाटला? हां, आज खूप छान मज्जा आली. खूप छान आम्ही मस्ती केली, कॅम्पिंग झाली, थोडासा पाऊस पण आला. पावसात पण आनंद घेतला. आता आम्ही घरी चाललोय. चला मग, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट कळवा. आपल्या चॅनलला असंच प्रतिसाद द्यायचा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसं